आहे आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान जाऊ, सर्वांच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते। तर आज आहे रविवार, तर आज माझं गुरुचरित्र पारायणाचं सुरुवात करणार आहे मी। अजून खूप लवकर उठली, अजून अंधारच आहे। तर आता मला पूजा वगैरे मांडायची आहे, तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करते की पूजा मांडून सर्व झाली आहे। तर आता फक्त इथे रांगोळी, आत्ताच मी पूजा वगैरे सगळं मांडलं, माझी पोथी वाचून पण झाली, आरती झाली, सर्व झालं आहे। आता स्वयंपाक केला की मी नैवेद्य दाखवेल, नैवेद्य मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन। साधंच बनवलं, इथे दूध आहे, पोळी आहे आणि आलू मटरची भाजी आहे ठेवला आहे। साधाच नैवेद्य केला आहे आज, पोळी दूध आहे आणि आलू मटरची भाजी आहे। पण नेहमी नैवेद्य ठेवताना लक्षात ठेवायचं का त्याच्यावर तुळशीपत्र ठेवायचे आहे। तर आता मी नैवेद्य दाखवून घेते, तर मी ते समोरच पाटावरतीच नैवेद्य ठेवणार आहे। पहिले असं स्वास्तिक काढून घ्यायचं, त्यावरती नैवेद्य ठेवायचं, त्यावर पाणी फिरवायचं, मग पाणी ठेवायचं। मी दोन्ही पण पोथी ठेवली कारण की माझे दोन्ही पण पारायण चालू आहे, तर मग मी इथेच बसून वाचणार आहे। तर मग आता मी इथे नैवेद्य वगैरे सर्व दाखवून घेतलं आहे। गुरुचरित्र पण वाचून झालं आहे, म्हणजे खूप भारी वाटतं जेव्हा घरात गुरुचरित्र वगैरे पारायण चालू असतं ना, घरात एकदम प्रसन्न वातावरण असतं। आणि मेन म्हणजे खूप लोकांचा गैरसमज असतो की स्त्रियांनी गुरुचरित्र पारायण करू नये, तर असं मुळात काही नाही। कारण की पुरुषांपेक्षा जर स्त्रियांनी गुरुचरित्र पारायण केलं ना, तर म्हणजे स्त्रियांनी केलं तर घरामध्ये एक प्रसन्न वातावरण असतं घरातली, कारण की घरातल्या स्त्रियांनीच का करावं, कारण की घरातली स्त्री ही घरातली कुलस्त्री असते आणि तिने पारायण केलेलं खूप छान असतं। तर काही नाही, असं मनातून गैरसमज काढून टाका की स्त्रियांनी गुरुचरित्र पारायण करू नये वगैरे, काही नाहीये। माझं पहिलं पारायण मला दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये करायचं होतं, कारण की पुढच्या हप्त्यामध्ये करायचं होतं, पण काही अडचणींमुळे नाही करू शकत, त्यामुळे मी ह्याच हप्त्यामध्ये गुरुचरित्र पारायणाला बसली आहे। आणि गुरुचरित्र पारायण म्हणजे आपण जे प्रत्येक अध्याय वाचतोय ना, त्याचं काही ना काही फलश्रुती असते। म्हणजे गुरुचरित्र हा 5वा वेद मानला जातो, तर तुम्ही पण एकदा गुरुचरित्र पारायण नक्की करून बघा। तर माझं पण चालू आहे, मी तुम्हाला गुरुचरित्राचा जो आजचा मी पूर्ण ब्लॉग केला होता तो नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। श्री स्वामी समर्थ।